नमस्कार. आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय कोगळे. कोकणशाहीच्या शाही संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. आपल्यासोबत आज आहेत क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा या सिरियलमधले पोलीस पाटील तात्या मणचेकर अर्थात नेरूर गावचे सुपुत्र निलेश गुरव. निलेशजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे शाही संवादमध्ये. थँक्यू. निलेशजी, मला जाणून घ्यायचं आहे नेमक्या अभिनय क्षेत्राची सुरुवात तुमची कधीपासून झाली? काय की मुळात ज्या गावात माझा जन्म झाला त्या गावचं ग्रामदैवत आहे कलेश्वर, जो साक्षात कलेचा ईश्वर आहे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की त्या गावात माझा जन्म झाला. बरं, अजून एक दुसरी गोष्ट अशी आहे की अशा घराण्यात माझा जन्म झाला, ते घराणं त्या कलेश्वराचे पुजारी आहेत. तर त्यामुळे ती एक संधी मला मिळाली कलेश्वराच्या सान्निध्यात राहायची. दुसरी गोष्ट, माझे आजोबांनी नाटकात भूमिका केल्या आहेत, माझ्या काकांनी भूमिका केल्या आहेत आणि तो कुठेतरी वारसा माझ्यापर्यंत आला आणि तो घेऊन जातोय. आमच्या गावात ओम शिवकृपा कलाक्रीडा मंडळ नेरूर एक जवळपास 42-43 वर्ष सातत्यानं सामाजिक, शैक्षणिक आणि कलात्मक क्षेत्रामध्ये काम करणारं ती संस्था आहे, ते मंडळ आहे. आणि त्या मंडळाचा मी एक भाग आहे. आणि या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी एक नाट्यप्रयोग केला जातो, तर गावातल्याच त्या मंडळातल्याच कलाकारांना घेऊन. आणि आत्तापर्यंतच्या प्रवासात अनेक व्यावसायिक रंगभूमीवरची दर्जेदार नाटकं इथल्या कलाकारांनी सादरीकरण केलं आहे. त्यामुळे दरवर्षी ते बघताना ॲटोमॅटिकली संस्कार कुठेतरी होत होते, आवड निर्माण झाली. रिहर्सलला आम्ही जाऊन बसायला लागलो. एखादा कलाकार नसेल तर मग त्या जागी पुस्तक घेऊन डमी म्हणून उभे राहायचं, असं सगळं सुरू झालं. आणि त्यामुळे ती आवड निर्माण झाली आणि हळूहळू तो प्रवास सुरू झाला. आणि पहिलं नाटक मी केलं होतं पाणगो इलो रे बा इलो, हे बाबूजींचं वस्त्रहरण नंतर खूप गाजलेलं नाटक. आणि त्याच्यात हवालदाराची एक छोटीशी भूमिका केली होती. आणि तिथून हा खरं तर प्रवास सुरू झाला असं म्हणायला हरकत नाही. यापूर्वी कधी पहिली भूमिका अगदी आठवते का? म्हणजे शाळेत वगैरे असताना कधी पहिली भूमिका नाटकात केली असं आठवते का? हो, कारण कोकण आणि दशावतार एक वेगळं नातं आहे. त्यामुळे सुरुवात खरी दशावतारापासूनच झाली. अगदी लहान असताना, म्हणजे मला वाटतं 9-10 वर्षाचा वगैरे असताना दशावतारामध्ये आम्हीच सगळ्या मंडळींनी, छोट्या छोट्या मंडळींनी नाटक बसवलं होतं. आणि सांगायला आवडेल मला ही गोष्ट की ज्यांना महाराष्ट्र शासनाचा लोकसेवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं, दशावतारातील ते नटसम्राट होते बाबी कळिंगड. आणि त्यांना दशावतारी कलाक्षेत्रामध्ये ज्यांनी आणलं ते नेरूरकर, सावळाराम नेरूरकर. तर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं होतं त्यावेळेस. ते नाटक म्हणजे त्याने पहिला रंग जर चेहऱ्याला कोणी लावला असेल तर त्यांनी लावला आहे. तर तिथून आमची खरी सुरुवात झाली. त्यानंतर एक केला तुका झाला माका ही आम्हीच एकांकिका लिहिली आणि आम्हीच केली होती. आणि त्याच्यानंतर हे नाटक पाणगो इलो रे बा इलो. बरं, क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा या सिरियलच्या माध्यमातून अनेक मोठमोठ्या कलाकारांबरोबर काम करता येतंय. कसं वाटतं यांच्यासोबत काम करता? नाही, खूप छान वाटतंय आणि खूप काही नवीन शिकता येतंय. म्हणजे कसं होतं की रंगभूमीवर काम करत असताना आपण 2.5-3 महिने रिहर्सल करतो, त्यामुळे दिग्दर्शक आपल्याकडनं सगळ्या गोष्टी करून घेत असतो. पण जेव्हा आपण कॅमेरासमोर जातो तेव्हा टेक्निकली खूप काही गोष्टी असतात, तर त्या शिकणं आणि ते अंमलात आणणं खूप गरजेचं आहे. तर त्यामुळे त्या गोष्टी आत्ता मी शिकत चाललो आहे. त्यामुळे जे सोबतचे जे कलाकार आहेत, जे गेली अनेक वर्ष काम करत आहेत, तर त्यांच्याकडनं पण काही टिप्स मिळतात, मार्गदर्शन मिळत आहेत. आमचे दिग्दर्शक आहेत नितीन काटकर सर, तर ते चांगल्या पद्धतीनं प्रत्येक कलाकाराकडनं करून घेत आहेत. कोकणातले, इथले सिंधुदुर्गातले स्थानिक बरेच कलाकार आहेत, त्यांना घडवण्यामागे देखील त्यांचा खूप मोठा हात आहे. आणि खूप छान वाटतंय, अनुभव खूप छान आहे आणि नवीन बरंच काही शिकतोय. पण शूटिंग चालू असताना नंतर म्हणजे बॅकस्टेजला कशी धमाल मस्ती असते? नाही, खूप धमाल. कारण काय, मालवणी माणसं एकत्र येली की गजाली थांबणत नाही. तर त्यामुळे मालवणचे काही कलाकार आहेत, कणकवलीतले आहेत, कुडाळातले आहेत, सावंतवाडीतले आहेत. त्यामुळे हे सगळे कलाकार जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांचं एक वेगळं ग्रुप असतं आणि मालवणी गजाली जोरदार सुरू असतात. तर त्यामुळे ती एक धमाल वेगळी आहे.
बरं, आता सिरियलच्या माध्यमातून तू पोलीस पाटील म्हणून सगळ्यांच्या भूमिकेला आलायस. बरं, बाहेर फिरत असताना कधी असं झालंय का, रे हो का तो बघा ताता मंचेकर जाता असून, असं कधी झालंय का? असं जेव्हा समोर घडलं असेल तेव्हा कशी भावना नेमक्या कशा होत्या? नाही, बऱ्याचदा झालंय. जे आत्ता माझे मित्रपरिवार किंवा मला जे ओळखतात, जे निलेश म्हणून हाक मारत होते, जरी इनकेस बाईकवरनं मी चाललोय तरी ओ पाटील असा जेव्हा कानावर हाक पडतो ना, तेव्हा खूप बरं वाटतं. म्हणजे आपण जे काही करतोय तिकडे मेहनत, ते लोकांपर्यंत पोचतंय आणि लोक त्याचा प्रतिसाद देत आहेत, याचा आनंद जास्त वाटतो. कारण कुडाळ बाजारातनं जाताना बरेच लोक बाजारपेठेतले ओळखतात, तेव्हा दुकानातनं आवाज कानं पडत असतात त्या काउंटरवरनं, ओ पाटील किंवा ओ पोलीस पाटील किंवा ए तात्या, तर ते ऐकताना खूप छान वाटतं. बरं, आता घरात आणि गावामध्ये आपल्याच घरात आता निलेश म्हणून हाक मारतात की तात्या म्हणून हाक मारतात? नाही, आहेच बरेच जण जे नावाने हाक मारतात, पण काही जण असे आहेत जे मुद्दाम म्हणून तात्या म्हणून हाक मारणारे आहेत किंवा पाटील म्हणून देखील. आमच्या गावचा पोलीस पाटील आहे, तो देखील पोलीस पाटील मला म्हणतो, तर त्यामुळे ते खूप छान वाटतं ऐकताना. आता जवळपास 21 एपिसोड टेलिकास्ट झालेत मालिकेचे. म्हणजे आता लोकांमध्ये या मालिकेबद्दल कशा भावना आहेत? कारण आपण इथले स्थानिक आहात म्हणून म्हटलं. नाही, आतापर्यंत मालवणीमध्ये बऱ्याच मालिका आल्या, लोकांनी त्या बघितल्या, त्याचा आनंदही घेतला, पण ही मालिका खूप वेगळी आहे. मुळात कोकणातली आपली जनता आहे, माणसं जी आहेत ती खूप श्रद्धाळू आहेत. महाराष्ट्रातील इव्हन माणसं श्रद्धाळू आहेत आणि खास करून तळ कोकणातलं सगळ्यात प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान म्हणून आरवलीच्या वेतोबाकडे बघितलं जातं. प्रत्येक गावात वेतोबाचं मंदिर आहे, तो रक्षणकर्ता असतो त्या गावातला, क्षेत्रपाल म्हणून त्याची ओळख आहे. तर त्या विषयाला पकडून ही मालिका आहे, त्याची महती सांगणारी ही मालिका आहे. याची कथा तर आपल्या निलेश मयेकर सरांनी हे केली आहे, लिहिलेली आहे. त्यासोबत नितीन काटकर सर याचे दिग्दर्शक आहेत, सुनील भोसले सर याचे प्रोड्युसर आहेत. तर ही सगळीच मंडळी एकत्र येत आहेत. घाग सर जे संवाद लिहित आहेत, तर ही सगळी एकत्रित मंडळी येऊन खूप एक काय म्हणतात ते, एखादी चांगली गोष्ट घडण्यासाठी तो योग जुळून आणावा लागतो किंवा यावा लागतो, तो वेतोबाने जुळून आणला आहे. आणि त्यामुळे ही चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोचते मालिका. आणि लोक काय म्हणतात ते, चॅनलची एखादी कलाकृती लोकांपर्यंत पोचण्यासाठी पब्लिसिटी करावं लागतात वेगवेगळ्या माध्यमातनं, पण या मालिकेची माउथ पब्लिसिटी एवढी आहे छान की ते ॲटोमॅटिकली लोकांमध्ये, कारण मालवणी गजाली चालतात मालवणी माणसाचे, त्यामुळे सध्या सगळ्यात महत्त्वाचं मालवणी माणसाचं गजालीचं जर विषय काय असतात तर क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा. बरं, ह्या मालिकेच्या माध्यमातून सिंधुदुर्गातल्या अनेक कलाकारांना प्लॅटफॉर्म मिळाला आहे. वेतोबाचा या कलाकारांना आणि कलेला त्यांच्या हा आशीर्वाद म्हणावा लागेल का? नक्कीच. कारण आत्ता माझ्या माहितीप्रमाणे फिल्म इंडस्ट्री मराठीमधली बघितली किंवा मालिका क्षेत्र, वेबसिरीज, शॉर्ट फिल्म ह्या जर बघितलं ना, तर जवळजवळ 50 ते 60% कलाकार, ते टेक्निशियन असतील, आर्ट डिपार्टमेंटमध्ये असतील किंवा इतर बॅकस्टेजचे कलाकार असतील, हे जवळपास कोकणातले. आत्ता वेतोबा सिरियलमध्ये डिरेक्शन टीममध्ये कोकणातले माणसं आहेत, त्यासोबत आर्ट डिपार्टमेंटमध्ये कोकणातली माणसं आहेत, इतर टेक्निशियन जे आहेत ते देखील कोकणातले बरीचशी माणसं आहेत. त्यामुळे कोकणाचं आणि कलेचं खूप जवळचं एक छान हे कनेक्शन आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या मालिकेच्या माध्यमातून कोकणातले कलाकार स्क्रीनवर पण झळकत आहेत, ज्यामध्ये सगळ्यांना आत्ता भावत आहेत ते भोळे मामा. मगाशी पण आपण चर्चा सुरू असताना भोळे मामांचा पहिला विषय निघाला होता. तो माणूस एवढा साधा आहे, एवढा भोळा आहे, ॲक्च्युअलमध्येच तसे आहेत ते. कुठल्याही सोशल मीडियावर अजिबात ॲक्टिवेट नाही आहे, ना फेसबुक यूज करत, ना व्हॉट्सअप, ना इंस्टा किंवा अजून काही साधा अजून छोटा अँड्रॉइड पीस पण त्यांच्याकडे नाही आहे, मोबाईल. तर या माणसांना खूप चांगल्या पद्धतीने संधी मिळाली आणि त्या वाळके काकांनी खूप संधीचं सोनं केलं आहे. वालावलकर म्हणून कॅरेक्टर जे करतायत सुकाळे, म्हणजे शाळेमधले आहेत, चौका साराळेमधले, ते उत्तम कलाकार आहेत, चित्रपटांमध्ये कामं केलेली आहेत, शॉर्ट फिल्ममध्ये केले आहेत आणि उत्कृष्ट मूर्तिकार आहेत. सध्या ते गणपती मूर्ती बनवण्यात व्यस्त आहेत आणि सोबत ते सांभाळून चित्रीकरण करत आहेत मालिकेचं. या सगळ्या कलाकारांना प्लॅटफॉर्म मिळाला आहे आणि ते चांगल्या पद्धतीने लोकांसमोर जात आहेत. त्यासोबत टिकम बहिणी आहेत, म्हणजे निर्मला टिकम आहे, नमिता टिकम मॅडम आहेत, यांनी चांगले रोल्स केले आहेत. आपल्या कुडाळचे जडिये काका आहेत, केदार सामंत आहेत, ती दोन छोटी छोटी मुलं आहेत, आरव आणि
तर सगळेच जण खूप चांगले करत आहेत. सावंतवाडीचे अनिल गावडे सर आहेत, ज्यांनी रात्री सगळे चालेमध्ये देखील रघु काका नाव तोंडावर आहे. तर त्यांनी ते खूप कॅरेक्टर जिवंत केलं आहे आणि याच्यामध्ये दादा परबांची भूमिका ते करत आहेत. तर ही सगळी मंडळी सोबत अजून एक नाव मला घ्यावं लागेल, सचिन वळंजू हा देवगडचा आहे, जो तुझा चांगला मित्र आहे. त्याने अप्रतिम काम केलंय, अप्रतिम सुंदर गायक आहे तो. कांदळगावचा सुनील कदम आहे, जो काण्या करतो, ते एक फेमस होते कॅरेक्टर. तर ही सगळीच मंडळी सगळी आपल्या ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून समोर येत आहेत आणि भोसले सरांनी चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे आम्हाला. तर आमच्या परीनं बाप्पाच्या आशीर्वादानं आणि वेतोबाच्या आशीर्वादानं 100% चांगलं देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. खरं तर वेतोबा म्हणजे सिंधुदुर्गातल्या माणसाचा अगदी हृदयातला विषय. अगदी माझं गाव देखील वेताळ बंबर्डे, माझं ग्रामदैवत देखील वेतोबाच आहे. अनेकांना वेतोबानं अनुभूती देखील दिली आहे. मी देखील पहिला एपिसोड पाहिला, वेतोबाला पाहून माझ्या देखील डोळ्यामध्ये अश्रू आलेले, माझ्या देखील भावना दाटून आल्या होत्या. तुला कधी अनुभूती दिली आहे का वेतोबा? अनुभूती म्हणजे ही भूमिका माझ्यापर्यंत चालून आली, ही एक अनुभूतीच म्हणेन मी. कारण जेव्हा मला 2 महिन्यापूर्वी समजलं होतं की वेतोबावर सिरियल येते, ती कोकणातच चित्रीकरण होणार आहे, ते सतत मी पाठपुरावा करत होतो की कोण करते सिरियल, कुठला प्लॅटफॉर्म आहे, कुठल्या चॅनलला येणार आहे, की कोण इथलं प्रोडक्शन सांभाळते वगैरे, किंवा कास्टिंग डिरेक्टर कोण आहे. तर ते अंदाज मला मिळत नव्हता. शिरोड्याला चाललो होतो. नेहमी जेव्हा वेंगुर्ला शिरोडा आम्ही आरोंदा हा पट्टा करतो कामानिमित्त, तेव्हा वेतोबाला जाणं होतंच. एकतर जाताना जातो आम्ही किंवा येताना तरी मंदिरात थांबतो. अगदी खूप गडबड असेल तर त्या गेटसमोर जाऊन तिथे नतमस्तक होतो आणि पुढे निघतो. तर शिरोड्याला जात असताना रस्त्यावरूनच, त्यावेळी मंदिरातही गेलो नाही किंवा इव्हन गेटवरपर्यंत मी पण गेलो नाही, रस्त्यावरनं जाता देवा तुझी सिरियल येता, बारीकसं तरी रोल माका मिळान देत, एवढंच मी म्हटलं होतं आणि निघालो. त्याच्यानंतर जवळपास 1.5 महिना काहीच नव्हतं आणि माझ्या डोक्यातनं पण तो विषय गेला होता, कारण पुढच्या कामाचे व्याप वाढले होते. आणि अचानक मला फोन आला एक दिवशी. मी ऑडिशन वगैरे पाठवलीच होती, पण फोन आला की असं कॅरेक्टर आहे, 2 दिवसाचं करशील का? जिने फोन केला ती कोकणातलीच आपल्या जी क्रिएटिव्ह हेड आहे या सिरियलची, मंगल राणे, जी रात्रीचं खेळ चालेमध्ये देखील खूप छान पद्धतीनं काम केलं होतं. तिला म्हटलं अगं 2 दिवसाच्या कामासाठी कशाला फोन करतेस, काहीतरी कंटिन्युटीचं असेल तर सांग. तर म्हटलं ठीक आहे. ती मला बोलली या कॅरेक्टरसाठी मला कोणतरी शोधून दे चांगला. मग मी त्या कॅरेक्टरसाठी जे कॅरेक्टर अपेक्षित होतं तिला मुलगा दिला. तर त्यानंतर असं झालं की भोसले सरांची आणि माझी ओळख खूप अगोदर आहेत. जे प्रोड्युसर आहेत ना, त्यांनी नारबाडची वाडी फिल्म इथे केली होती, तेव्हापासून त्यांची माझी ओळख. तर त्यांना मी पण म्हटलं होतं की सर असेल एखादा चांगला रोल तर सांगा म्हणून. मग काय माहीत नाही, तिथनं भोसले सरांचा फोन तिला गेला, तिचा फोन पुढच्या तासाभरात मला आला आणि निलेश अरे महिन्यातनं एक 5-6 दिवसाचं काम निघणार आहे, करशील का? तर म्हटलं कंटिन्युटीचं आहे का? तर म्हटलं हो. तर म्हटलं हां करेन म्हटलं आनंदाने. पण तिने जे 5-6 दिवसाचं काम सांगितलं ते आत्ता जवळपास महिनाभर कंटिन्यू सुरू आहे आणि पुढे आहे. ही वेतोबाची कृपा आहे. बरं, क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबासारख्या एका लोकप्रिय सिरियलमध्ये काम करण्याची संधी मिळाली आहे. या यशाचं श्रेय कोणाला देशील? या यशाचं श्रेय मी 2 जणांना देईन. एक तर माझा घरातनं मिळतो तो सपोर्ट, आई वडील असतील, काका काकू असतील किंवा माझे भाऊ आहेत, मिसेस आहे, तिचा सगळ्यांचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. जसं मी उल्लेख केला की माझं ओम शिवकृपा कलाक्रीडा मंडळ, जिला इथे स्थान आहे अगदी शेवटपर्यंत आणि ध्रुवाप्रमाणे ते अढळ राहणार आहे, कारण तिथून सुरुवात माझी झालेली आहे. तर ते संस्कार मुळात झाले सुरुवातीपासून. आणि दुसरी गोष्ट, मी साई जळवी फिल्म्सचं अनेक शिबिरं मी अटेंड केली, ज्याच्या अनेक पुष्कर श्रोत्रीपासून अनेक कलाकारांनी, दिग्गज कलाकारांनी मार्गदर्शन केलं. साई जळवी फिल्म्सच्या माध्यमातून मालवणी रायता ही खूप फेमस त्यांची वेबसिरीज आहे, त्याच्यामध्ये भूमिका केली. त्यांचं लक्ष कोकण हा त्यांचा ट्रॅव्हल शो आहे, त्याला अँकर मला होता आलं किंवा त्यांनी ती संधी उपलब्ध करून दिली. त्यांच्या माध्यमातून छोटे छोटे होईना का पण काही फिल्म्समध्ये रोल केले, त्यामुळे टेक्निकली गोष्टी काही शिकता आल्या. तर ह्या सगळ्याच गोष्टींना माझ्या आजूबाजूचे सगळे आत्तापर्यंतचे मिळालेले सगळे को आर्टिस्ट, माझ्या नाटकातले सहकलाकार, मला आत्तापर्यंत लाभलेले सगळे दिग्दर्शक, त्यांच्याकडनं प्रत्येकाकडनं काही ना काही मी शिकलो आहे. तर ह्या सगळ्याच लोकांना ह्या गोष्टीचं श्रेय जातं आणि माझ्या कलेश्वराचे आशीर्वाद, बाप्पाचे आशीर्वाद. अजून एक मला पडणारा प्रश्न,
तू आता मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करतोयस. पूर्ण सिंधुदुर्गात फिरावं लागतं, कलेश्वर मंदिराचा पुजारी आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सूत्रसंचालन देखील करतोयस आणि आता तात्या मंचेकर चालवलं. तर सगळ्या भूमिका एकदम कशा काय पार पडतात? मालवणीत एक म्हण आवड असत तर सवड मिळतं. त्या पद्धतीनंच पूर्वीपासून या गोष्टीची आवड आहे, पण एक कार्यक्षेत्र असावं लागतं स्वतःची रोजीरोटी आणि सगळ्या गरजा भागवण्यासाठी. त्यामुळे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून गेली जवळपास 10-12 वर्ष मी काम करतोय. या क्षेत्रात देखील माझे जे कलिग्स आहेत त्यांच्याकडनं खूप चांगला सपोर्ट मिळतो, त्यांना आनंद होतो. भेटल्यानंतर नेहमी मला सांगतात, अरे मस्त वाटतंय, तू सगळं सांभाळून सगळा करतस, तू बरा वाटतं. तर ते एक आहे. यासोबत काय म्हणतात की मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह हा जॉब संपल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस एखादा प्रोग्राम आला तर निवेदक म्हणून मला संधी उपलब्ध होते, तिकडे मी देतो. त्यानंतर आत्ताच्या घडीला माझे काही वरची मॅनेजर्स वगैरे सगळे टीम आहे, ती देखील काही पद्धतीने सपोर्ट करतात, त्यामुळे इकडे थोडासा वेळ देऊ शकतोय. असं ही तारेवरची कसरत करत पुढे चाललोय. बघू, लोकांना आवडतंय, चांगले रिस्पॉन्स मिळत आहेत, त्यामुळे निश्चित आणखी काहीतरी छान होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपल्या अनेक कलाकार आहेत, बरं या अभिनय क्षेत्रात करिअर करायचं असेल तर काय करावं? नाही, मुळात अभिनय क्षेत्राची आवड असणं खूप गरजेचं आहे. ती आवड जोपासणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी सातत्य खूप गरजेचं आहे. मी जर म्हणेन की तात्या मंचेकर करायला आता पोलीस पाटील करायला मिळतोय, ती ही मी एक 18 वर्षापूर्वी केलेली इन्व्हेस्टमेंट आहे असं मी म्हणेन, जो त्या ठिकाणी वेळ खर्च केला आहे. छोट्या छोट्या भूमिका असेना, चित्रपटाच्या माध्यमातून असेल, वेबसिरीजच्या माध्यमातून किंवा ट्रॅव्हल शोच्या माध्यमातून थोडं का होईना ते करत आलो आहे. मंडळासाठी जे नाट्यप्रयोग झाले त्याच्यात मला भूमिका मिळाली, तर त्यासाठी जवळजवळ 3-3 महिने रात्र जागून रिहर्सल केले आहेत. ही सगळी जी इन्व्हेस्टमेंट आहे ना थोडक्यात, ती आत्ता त्याचं फळ मिळतं आहे. तर त्यामुळे सातत्य असणं, चिकाटी असणं, मेहनत करण्याची वृत्ती असणं खूप गरजेचं आहे. हे एक महत्त्वाची बाजू आहे. यासोबत कोकणात राहून जर तुम्हाला या क्षेत्रात जर करिअर करायचं असेल तर त्याला काहीतरी उद्योगधंदा, व्यवसाय किंवा तुमचा जॉब हे असणं खूप गरजेचं आहे. हे सोबत ठेवून त्याला वेळ देणं खूप गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल की नाही मी फक्त इथेच करेन, तर ते खूप कठीण होऊन बसेल. करता येईल तुम्हाला, पण खूप कठीण होईल. का तर त्याच्यातनं येणारं इन्कम आणि तुमचा दैनंदिन जीवनासाठी लागणारा खर्च हा ताळमेळ जुळणं खूप कठीण होऊन बसतं. जेव्हा तुमच्या हातात जॉब असतो किंवा तुमच्या हातात जर व्यवसाय असेल तर त्या व्यवसायातनं वेळ काढून तिथे वेळ देऊन तिथनं पण आपली हौस असेल किंवा जी संधी असेल त्या संधीचं सोनं करता येतं. आजवर तू अनेक वेब सिरीज असतील, अनेक नाटकं असतील, एकांकिका असतील, त्याच्यामध्ये काम केलंयस. अशी कोणती भूमिका आहे का जी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही? आहेत, भूमिका आहे. म्हणजे मी जसं उल्लेख केला होता की मुळात मालवणीतनं माझी सुरुवात झाली. एकांकिका केली पहिली मालवणी, नाटक केलं पहिलं मालवणी, त्यानंतर चित्रपट केला तोही मालवणीच, छोटीशी भूमिका असं नाही पण मालवणी कॅरेक्टर मिळालं. वेब सिरीज मालवणी, ट्रॅव्हल शो मालवणी आणि आत्ता भूमिका करतोय तीही मालवणीच. तर मच्छिंद्र कांबळींचं सगळ्यात काय म्हणतात लोकप्रिय नाटक, ज्यांच्यामुळे आपली मालवणी भाषा अगदी 7 समुद्रापलीकडे गेली, वस्त्रहरण. आणि या वस्त्रहरण नाटकात मला गोप्याची भूमिका करता आली आणि अक्षरशः खूप लोकप्रियता मिळाली होती, डोक्यावर घेतलं होतं लोकांनी सगळ्या. तर तो एक माझ्यासाठी टर्निंग पॉईंट मी म्हणेन की ती भूमिका मिळाली आणि लोकांसमोर गेलो मी चांगल्या पद्धतीने आणि लोकांना जाणीव झाली की या मुलात काहीतरी आहे टॅलेंट. आणि त्याच्यानंतर मला खूप चांगल्या भूमिका मंडळाने मिळत गेल्या. मग प्रिया आईसमधील अभयाचं कॅरेक्टर असेल किंवा अधांतरमधील मोहन असेल, वासूची सासूमधील बंडू असेल. या भूमिकेसाठी राज्यस्तरीय नाट्य स्पर्धेमध्ये विनोदी कलाकार म्हणून मला प्रथम क्रमांक मिळाला होता. या भूमिका वाट्यात येत गेल्या माझ्या, तर त्यामुळे बरंचसं श्रेय माझ्या मंडळाला देखील जातं. असं आपल्या कोकणामध्ये असतं बऱ्याचदा, किंवा काहीतरी वेगळं करायचं असेल तर घरातली लोक म्हणतात काय करतं तर करू नको, 4 बुका शिकलंस, नोकरी केलंस तर काहीतरी आयुष्याचा भला जायत, हायता करून काय पोटा भरायची नाही, असं घरातून कधी सांगितलं गेलं का? आणि जर सांगितलं गेलं असेल तर घरातल्यांना मनवलं कसं? नाही, काय होतं की कोकणातल्या कलाकारांना, बऱ्याच कलाकारांना हे अनुभव येतात की लगेच घरातनं सपोर्ट मिळत नाही.
की त्यांचं म्हणणं तू म्हटलंस तसं शिकलायस ना मग एखादा व्यवसाय कर, एखादा जॉब कर तू का, कारण त्यांना माहिती आहे की जॉब करणार तर ही नोकरी त्याची सेफ असेल, तो आयुष्यभर त्या जॉबवर आपली रोजीरोटी करू शकेल. रिस्क घ्यायला माणसं घाबरतात इकडे. अगदी. तर इथे पण माझ्या बाजूला सुरुवातीला झालं होतं, पण नंतर लक्षात आलं घरातल्या लोकांच्याच की नाही हा करतोय तो हा सगळं सांभाळून इकडे करतोय, म्हणजे जे त्याची नोकरी आहे रिप्रेझेंटेटिव्हची ती पूर्णपणे सांभाळतोय, त्याच्याकडे दुर्लक्ष न करता इकडे जर करतोय, वेळ देतोय, तर मग का करू नये त्याने. तर मीही ते सिद्ध केलं की बाबा इथे आहे माझ्याकडे टॅलेंट आणि लोक मला बोलवत आहेत त्या गोष्टीसाठी, अर्थात अँकरिंगसाठी असेल का तर ते बोलवत आहेत लोक. तर म्हटल्यानंतर त्यांच्या लक्षात आल्यानंतर मग मग करतोयस ना ठीक आहे कर, नंतर सपोर्ट मला मिळायला सुरुवात झाला. निलेश, आता तू क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबामध्ये तात्याची भूमिका करतोयस, पुढे मोठ्या पडद्यावर आम्हाला निलेश गुरवला पाहता येईल का? नक्की नक्की, माझी खूप इच्छा आहे. मोठ्या पडद्यासाठी मी कामं केली आहेत, पण अगदी छोटी छोटी भूमिका केल्या आहेत. पण एकतरी काम असं करेन की ज्याच्या माध्यमातून मोठ्या पडद्यावर खूप चांगल्या भूमिकेत मी झळकेन, यासाठी माझे प्रयत्न निश्चित राहतील. माझं एक स्वप्न आहे, अर्थात ते माझं नाही आहे, माझ्या एका मित्राचं आहे. सांगायला नमूद करायला आवर्जून आवडेल या ठिकाणी की जवळपास मी जो काही आहे ना, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून माझं असलेलं मार्केटमधलं स्थान किंवा आता कलाकार म्हणून असलेलं स्थान, याच्यामागे देखील या मित्राचं खूप मोठं श्रेय आहे किंवा त्याला मी देईन ते. कारण का म्हणतात, त्याने कौतुक माझं कधीच केलं नाही तोंडावर, चुकाच नेहमी सांगितल्या. दुसऱ्याकडे बोलत असताना बऱ्याचदा अरे हा मस्त कर, बरोबर करता, अँकरिंग छान करता किंवा ते रोल बरोबर केलेला नाही, दुसऱ्याकडे सांगणार. पण खंत अशी आहे की आज तो माझ्यासोबत नाही आहे. कारण झालं आहे कसं की मागच्या कोविडच्या पहिल्या लाटेमध्ये आपल्या गावात त्यांनी कोविडग्रस्त लोकांना बरीच मदत केली, खूप सपोर्ट केला. पण दुसऱ्या लाटेमध्ये त्याला स्वतःलाच कोविड झाला. माझ्याकडनं होणारी मदत मी त्याला केली, पण काय म्हणतात नियतीपुढे काय नाही होऊ शकत. तर तो साथ सोडली त्याने 19 जूनला. काय म्हणतात की त्याने सुट्टी घेतली होती पहिल्यांदा जेव्हा ॲडमिट झाला ना. कसं असतं बघ, ॲडमिट झाला त्या दिवशी त्याने 4 ते 5 दिवसाची सुट्टी घेतली. त्याच्यानंतर लक्षात आलं की याला कोविड झाला आहे आणि लवकर बरं होणार नाही म्हटल्यानंतर 19 तारीखपर्यंतच त्याने सुट्टी टाकली होती कंपनीमध्ये आणि 19 तारीखलाच संध्याकाळी 4च्या आसपास आपल्याला सोडून तो गेला. त्याचं एक स्वप्न होतं, निलेश तू आणि मी एक प्रोडक्शन काढायचं आणि एकतरी व्यावसायिक दर्जाचं नाटक काढायचं. तर ते स्वप्न मला पुरं करायचं आहे. त्याचं बघू, परमेश्वराच्या आणि वेतोबाच्या आशीर्वाद. अगदी माझा शेवटचा प्रश्न आहे, तुझ्या मते यशाचं गमक काय? मी मगाशी म्हटलं तसं सचोटी असणं खूप गरजेचं आहे, मेहनत, चिकाटी, सातत्य असणं गरजेचं आहे. आणि या सगळ्यात सोबत तुम्ही जमिनीवर राहून डाऊन टू अर्थ राहून काम करणं खूप गरजेचं आहे. जेवढं तुम्ही अर्थवर राहाल, जमिनीवर राहाल, तेवढी लोक तुम्हाला सपोर्ट करतात. काय होतं की एखादं चांगलं काम मिळून गेलं की नंतर अरे मी ग्रेट अभिनेता वगैरे असं डोक्यात येतात. ते अजिबात येऊ नये. आणि सगळ्यांबरोबर जसं चिन्मय माझा मित्र आहे, इन केस मी पुढच्या 2 वर्षात एखाद्या मोठ्या पडद्यावर येईन तेव्हाही माझा चिन्मय मित्र असेल, ही भावना प्रत्येकाच्या मनात असणं खूप गरजेचं आहे. यासोबत चिकाटी, मेहनत आणि सगळ्यात माझं ढमंडळीचं वाक्य, हुशार राहून एक दिवस शिकणं संपून जाईल, पण ढ राहून आयुष्यभर शिकत राहू. त्यामुळे आयुष्यभर ढ राहा. धन्यवाद निलेश, तुझा बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तुला एका मोठ्या पडद्यावर पाहण्याची अगदी मनापासून इच्छा आहे. श्रीदेव कलेश्वर आणि वेतोबा हिच्या निश्चित पूर्ण करतील मला आशा आहे. तुझा वेळ आम्हाला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर हे होते निलेश गुरव, आपल्या नेरूर गावचे सुपुत्र. श्रीदेव वेतोबा या मालिकेतील तात्या मणचेकर यांनी भूमिका साकारली आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एक फार मोठं कलारत्न आहे. असे अनेक रत्न आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. आपण त्यांना देखील भेटणार आहोत, परंतु तुर्तास इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.